उन्हाळ्याच्या मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि मुलं घरात असली की त्यांना भूकसुद्धा भरपूर लागते. ही रेसिपी मुलांसाठी आणि मोठ्या माणसांसाठी पण, कारण मोठी माणसंसुद्धा आवडीने खातील एवढी छान ही रेसिपी झालेली आहे. तर चला पाहून ही रेसिपी मी कशी बनवली तुम्हाला सांगते. तर 1.5 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये पाव वाटीभर मी रवा घेतलेला आहे. 2 चिमूटभर मीठ घालायचं आहे. सगळं व्यवस्थित या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. 1 चमचाभर मी तेल घातलेलं आहे. मी साधं घातलेलं आहे, गरम वगैरे मी केलेलं नाही आहे. हे सुद्धा मी मिक्स करून घेतलेलं आहे. ह्यामध्ये आता आपल्याला पाणी घालून हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तर आता हे मी पीठ मळून घेतलेलं आहे बघा. थोडंसं तेल लावायचं आहे या पिठाला वरून आणि हे पीठ आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. तर हे पीठ आहे ना आपल्याला 5-10 मिनटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. कारण रवा घातलेला आहे, चांगला मुरला पाहिजे त्याच्यामध्ये, त्या पिठामध्ये. आता साईडला मी ठेवून दिलेलं आहे झाकण लावून. दुसरं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे बाऊल घ्या, काही घ्या तुमच्यावर आहे. त्यामध्ये मी शिमला मिरची बारीक चिरून घातलेली, कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे. प्रमाण म्हणजे 1 कांदा घेतला, 1 टोमॅटो, 1 शिमला मिरची अशी बारीक चिरून घेतलेली आहे. यामध्ये आहे ना चिली फ्लेक्स घालायचे आहे. चमचाभर मी ऑरिगॅनो पण घातलेला आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. त्याआधी आपल्याला टोमॅटो केचप घालायचं आहे. 2-3 चमचे घालायचं आहे. जास्त घातलं तरी काही हरकत नाही आहे. छान टेस्ट येईल अजून. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि मीठ घातलेलं आहे थोडंसं. सगळं आता व्यवस्थित हे बघा झालेलं आहे मिक्स. साईडला ठेवून द्यायचं आहे. आता ना जे आपण पीठ मळून ठेवलं आहे ना त्याचा एक गोळा करायचा आणि चपाती आपण जशी लाटतो तशी आपल्याला लाटून थोडं जाडसर लाटायचं आहे. मुलं सांगायला लागली, मम्मी छोटे छोटेसे गोळ्यांमध्ये कर. तर मी म्हणली चल करूया. सांगितलं गं मोठ्या आकारात पुऱ्यांच्या आकारात करून देते. नको मम्मी छोट्या आकारातच करून दे. एवढं करण्यात किती वेळ जाणार. तर ती म्हणते मी तुला मदत करते. तर म्हणले चालेल करून दे. तर त्यांना मी छोट्या आकारात असे गोल गोल असे छोटे छोटे पुऱ्या करून घेतल्या. त्याला मग त्याचा चमचा घेतला आणि त्याने चांगले असे बारीक बारीक होल करून घेतले. पत्र्याचं भांडं घेतलं आहे, त्याला थोडं तेल लावून घेतलेलं आहे. गॅस चालू केलेला नाही आहे, गॅस नंतर चालू करायचा आहे. आधी सगळं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी छोट्या छोट्या ज्या पुऱ्या केल्या होत्या त्या मी घातलेल्या आहे. यामध्ये आपल्याला जे कांदा टोमॅटोचं आपण मी सॅलड करून ठेवलं होतं ते आपल्याला घालायचं आहे. हे बघा, तर असं सगळ्या पुऱ्यांमध्ये मी घालून घेतलेलं आहे. आणि आता मस्तपैकी असं वरून थोडंसं चीज घालायचं आहे. खूप छान लागतं. आणि तुम्हाला पाहिजे तर वरून तुम्ही चिली फ्लेक्स वगैरे घालायचं तर घालू शकता. मी कांदा टोमॅटोमध्ये घातलेला आहे, त्याच्यामुळे परत काही घातलेलं नाही. झाकण लावायचं आहे. 2-3 मिनटं वाफ काढायची. हवं तर एकदा झाकण काढून बघायचं आहे. तर झालेलं आहे तयार बघा. आणि लवकर होतात आणि खायला खूप अप्रतिम लागतात. टोमॅटो केचप बरोबर तर एक नंबर. दुसरं पण माझ्याकडे एक पॅन होता, त्याच्यामध्ये मी छोट्या छोट्याशा पुऱ्या केल्या आणि त्यांनासुद्धा मी काट्याच्या चमच्याने होल करून घेतले. त्यालासुद्धा मी थोडं थोडं तेल लावलं आहे. मग या पुऱ्या घातल्या. एका साईडने मी भाजून घेतल्यात पुऱ्या बघा. म्हणजे तुम्ही बोलाल का एका साईडने भाजल्या, दुसऱ्या साईडने कच्च्या राहतील. तर असं काही होत नाही, पण तुम्हाला मी अशा पद्धतीत पण करून दाखवलं आहे. त्याच्यावर हे सॅलड घालायचं आपण जे कांदा टोमॅटोचं केलेलं आहे आणि वरून मस्त असं भरपूरसं चीज घालायचं. हे बघा, खूप छान लवकर होतात आणि मुलांना आवडेल, मोठ्या माणसांनासुद्धा आवडेल. तर हे पण सुद्धा आपल्याला तसंच करायचं. झाकण लावायचं आहे, वाफ काढायची आहे. 2-3 मिनिटानंतर आपलं झाकण काढायचं आहे. एकदा बघायचं आहे व्यवस्थित भाजलं गेलं आहे की नाही. वरती तर चीज वगैरे चांगलं मेल्ट झालेलं आहे. आता हे मी काढून घेतलेलं आहे. हे बघा, खूप छान होतात आणि खरंच सांगते चवीला एक नंबर झाले होते. तर तयार झाले आहे मस्तपैकी असे छोटे आप्याच्या भांड्यांमध्ये केलेले पिझ्झा. कसे वाटले मला सांगा, छोट्या-छोट्या आकाराचे. त्याचप्रमाणे मी पुऱ्यांच्या साईजचे पण सुद्धा केलेले आहेत. कशी वाटली ही रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नक्की एकदा या उन्हाळ्यामध्ये तुमच्या मुलांसाठी ही रेसिपी नक्की बनवा. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये पाहिजे तर मक्याचे दाणेसुद्धा घालू शकतात आणि अजून काही तुम्हाला जर भाज्या घालायच्या असेल, गाजर वगैरे, तर तुम्ही घालू शकता. व्यवस्थित असे भाजलेसुद्धा जातात. खूप छान आहे. तर या रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली तर नक्की मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. चला आपण भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तर धन्यवाद.